वसईत गेल्या 2 दिवसांपासून पडत असलेल्या पावसाने शहरात ठिकठिकाणी सखल भागात पाणी साचलेले असतानाच वसई सनसेटी गास मार्गावरही मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेले आहे। त्यामुळे या पाण्यातून वाहन चालकांना कसरत करत आपली वाहने न्यावी लागत आहे। सनसेटी गास हा संपूर्ण परिसर सध्या जलमय झालेला पाहायला मिळत असून येथील रस्त्यावर जवळपास 2 फुटांहून अधिक पाणी साचले आहे। अनेकदा अंदाज न आल्यामुळे वाहन चालक पाण्यातून वाहने नेण्याचा प्रयत्न करत असताना त्यांची वाहने बंद पडत असल्याचे पाहायला मिळत आहे। तसेच अनेक वाहन चालकांनी या मार्गावरून प्रवास करण्याचेही टाळले असून पर्यायी मार्ग म्हणून भाबुडा मार्गे प्रवास करणे पसंत केले आहे। वसई रोड येथे जाण्यासाठी किंवा वसई रोडहून गास भुईगाव निर्मळ येथे जाण्यासाठी या मार्गाचा वापर करत असाल तर या मार्गाने प्रवास करणे टाळा। भाबुळा देवतलाव गिरीज मार्गाचा पर्यायी वापर करा जेणेकरून साचलेल्या पाण्यात आपली वाहने नादुरुस्त होणार नाहीत। तसेच गटारे देखील पावसाच्या पाण्याने भरून वाहत असून रस्त्याच्या कडेने आपली वाहने चालवू नका, कदाचित अपघात होण्याचा संभव आहे असे आवाहन करण्यात आले आहे।